क्षणरंगाचा आनंदाचा सण हा होळीचा, सण हा होळीचा जमवनी सोंगे दारी रंगला खेळ शिमग्याचा, जमवनी सोंगे दारी रंगला खेळ शिमग्याचा। हॅलो नमस्कार, मालवणी कट्ट्यामध्ये आपलं स्वागत आहे। आज कट्ट्यावरतीच आमचं निशाण येत आहे। हे निशाण आलेलं आहे। आता त्याची आम्ही पूजा करतोय। भाऊ दादा धरा ही निशाणाची पूजा केली जाते। लावलेले हे ठेवा ना। रिसीवच करत नाही ना, परत लावा। पाणी घेऊन ये। अरे टोपी कुठे माया? काय रे चालता हो? अरे मगाचपासून घातलेला। हे आमचे गावकरी आहेत, सगळे मानकरी आहेत। पाणी आणलं
पाणी आणा ठीक आहे कळशी घ्या कळशीत काही ठेव चहा दे ते बोला बोललं पडेल बस झाले हा जातो माझा मोबाईल दे तुमचा हातात कोणाच्या हातात दिला? माझा मोबाईल दे